कोकण विभागीय क्रीडा संकुलाचे काम अद्यापही नियोजन पातळीवर असून पनवेल शहराजवळ उपलब्ध असलेल्या शासकीय जमिनीवरच विभागीय क्रीडा संकुल निर्माण करावे अशी मागणी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सोमवारी 6 एप्रिल रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांनी केली. पनवेलचे रस्ते, रेल्वे, भविष्यकालीन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याद्वारे इतर जिल्ह्यांची व तालुक्यांची जोडली जाण्याची क्षमता पाहता कोकण विभागीय क्रीडा संकुलासाठी पनवेल हे उत्कृष्ट आणि योग्य ठिकाण बनू शकते असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी ठामपणे सांगितले. याबाबत अनेक पातळीवर बैठका घेऊनही निर्णय होऊ शकला नसल्याची बाब आमदार प्रशांत ठाकूर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. याबाबतीत शासनाने शक्य तेवढ्या तातडीने निर्णय घेऊन पनवेल येथे कोकण विभागीय क्रीडा संकुलास मंजुरी द्यावी अशी मागणी त्यांनी केली. पनवेल तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागाची वाढती लोकसंख्या पाहता मुलांच्या क्रीडागुणांना वाव मिळण्याच्या दृष्टीने कोकण विभागीय क्रीडा संकुल अस्तित्वात येणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत शाळा व महाविद्यालयाची मैदाने तसेच लहान स्वरूपाचे स्पोर्ट्स क्लब सोडून अन्य कोणत्याही स्वरूपाच्या सुविधा परिसरात उपलब्ध नाहीत. त्यासाठी कोकण विभागीय क्रीडा संकुलासाठी भूखंड उपलब्ध होणे गरजेचे असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी नमूद केले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी सन 2011 पासून तत्कालीन क्रीडा मंत्र्यांकडे वारंवार बैठका होऊनही कोकण विभागीय क्रीडा संकुलाचा प्रस्ताव प्रलंबित राहिला आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघातील परिसरात शासकीय जागा उपलब्ध असूनही कोकण विभागीय क्रीडा संकुलासाठी भूखंड मिळावा म्हणून वेळोवेळी मागणी करून सुद्धा शासकीय भूखंड मिळण्यास विलंब होत असल्याची बाब औचित्याच्या मुद्द्यात नमूद करण्यात आली आहे. क्रीडा संकुल नसल्यामुळे परिसरातील मुलांच्या क्रीडागुणांना वाव मिळत नसून यामुळे नागरिकांच्या मनात असंतोष वाढत आहे. या संदर्भात महसूल विभागाकडून कोकण विभागीय क्रीडा संकुलाच्या निर्माणासाठी शासकीय भूखंड देण्यासंबंधित विभागाला तातडीने आदेश होण्याची नितांत गरज आहे. या संदर्भात उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करून केली आहे.